हरे कृष्ण सर्वांना. आज आपण 12वा अध्याय करतोय. सुरू करण्या अगोदर मंगलाचरण म्हणते. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्री गुरवे नमः. श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप गदामह्यं ददाति स्वपदान्तिकम्. नमो ओम विष्णुपादाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्ति वेदांत स्वामी इति नामिने. नमस्ते सारस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देश तारिणे. हे कृष्णा करुणा सिंधु दीनबंधु जगतपते गोपेश गोपिका कांत राधाकांत नमोस्तुते. तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. सर्वांचं स्वागत आहे. आज 12वा अध्याय करतोय. म्हणजे बघा किती पटपट दिवस आपले गेले. 18 पैकी 12 अध्याय झाले. आता फक्त 6 अध्याय राहिले. तर आता आपण काल 12व्या अध्यायामध्ये पहिल्यांदाच अर्जुनाने प्रश्न केला होता की कृष्णा कुठल्या रूपाची पूजा मी केली पाहिजे किंवा कुठल्या रूपाची पूजा करणं परिपूर्ण आहे, परफेक्ट आहे, तुझ्या सगुण रूपाची की तुझ्या निर्विशेष किंवा निर्विकार रूपाची. मग कृष्णाने उत्तर दिलं की माझ्या सगुण रूपाची. आणि दोन्ही तऱ्हेने निराकाराची किंवा विराट रूपाची पूजा केली किंवा तुम्ही सगुण रूपाची पूजा केली, दोन्ही तऱ्हेने कृष्णाची प्राप्ती होईल. पण तुम्ही निराकार निर्विकार रूपाकडे गेलात तर तो मार्ग अवघड आहे, क्लेशदायक आहे आणि शेवटी तुम्हाला माझी प्राप्ती होईल असा एक शब्द वापरलेला आहे. त्याच्यामुळे आपल्याला समजतं की तो मार्ग सुलभ नाहीये. कृष्ण आपल्याला सांगतोय की तुम्ही भक्ती करा. आता त्याच्यानंतर मग मी तुम्हाला अर्च विग्रहांबद्दल सांगितलं. सगुण रूप कृष्णाची पूजा जी आपण करतो, कुठल्याही मंदिरात जातो सहजच आपण म्हणतो ही मूर्ती आहे, पण इस्कॉन मध्ये अर्च विग्रह म्हणतात. जे परंपरेतले बोनाफाईड स्पिरिच्युअल मास्टर्स आहेत, प्रामाणिक आध्यात्मिक गुरु आहेत, त्यांनी ज्या अर्च विग्रहांची स्थापना केली असते त्यामध्ये कृष्ण स्वतः असतो. त्यांनी विनवणी केली असते. ते शुद्ध भक्त असतात, त्यांची साधना खूप खूप मोठी असते. तर अशा ठिकाणी आपण नेहमी जावं, अशा मंदिरात जावं, प्रार्थना करावी. तर ते काल तुम्हाला सांगितलं अर्च विग्रहाचा. आता भक्ती योग कसा करायचा, कृष्ण आपल्याला मल्टिपल चॉईस सांगतोय. मल्टिपल चॉईस म्हणजे आता आपल्याला बरेचदा वाटतं मी केवढं करते, मी इतकं करते, मंदिरात जाते, जॉब करते, हे करते, जेवण करते, मी काही हॉटेलमधलं खात नाही, नॉनव्हेज तर नाहीच नाही. तर आपल्याला असं वाटतं की आपण किती ऍडजस्ट करतोय. पण इकडे जेव्हा 12वा अध्याय येतो तेव्हा बघा उलट चित्र उलट आहे. कृष्ण ऍडजस्ट करतोय. ठीक आहे,
तुम्हाला अनन्य भक्ती आवडत नाही. अनन्य भक्ती म्हणजे कृष्णाशिवाय दुसऱ्या कुठेही जायचं नाही आणि कृष्णाचा सतत विचार करायचा. ठीक आहे, तुम्हाला अनन्य भक्ती आवडत नाही, मग तुम्ही साधना भक्ती करा. साधना भक्ती म्हणजे काय, मी तुम्हाला सांगितलं 4 नियमांचं पालन करायचं, 16 माळा जप करायचा, फक्त कृष्ण प्रसादच खायचा. आणि श्रील प्रभुपादांनी जो आपल्याला एक कार्यक्रम आखून दिला आहे किंवा दिनचर्या, त्याप्रमाणे आपण सुद्धा, तुम्हाला शक्य नसेल इस्कॉन मंदिरात जाणं, पण घरी जितका होईल तितका आपण पाळायचा. तर ही झाली साधना भक्ती. म्हणजे कृष्णाचं प्रेम नाहीये, पण मेकॅनिकली आपण ती गोष्ट करतोय आणि असं अनेक वर्ष केल्यानंतर आपल्या सुद्धा हृदयामध्ये कृष्ण प्रेम जागृत होतं, मग आपण अनन्य भक्ती करतो. चला, ही पण नाही, साधना भक्ती पण शक्य नाही. मग कृष्ण म्हणतो, बरं ठीक आहे, तुम्ही माझ्यासाठी कर्म करा. मग आपण म्हणतोय निष्काम कर्मयोग, ते सुद्धा आम्हाला पॉसिबल नाहीये. मग आता आपण बघूया पुढे कृष्ण अर्जुनाला काय सांगतोय. तो सांगतोय की अर्जुना, तू सकाम कर्म कर. आता प्रथम अध्याय चालू करण्या अगोदर श्री राधा गोविंदांना मी प्रणाम करते. त्याच ज्यांच्या आनंदासाठी मी तुम्हाला भगवद्गीता सांगते, ज्यांच्या आनंदासाठी तुम्ही भगवद्गीता ऐकता, त्या श्री राधा गोविंदांचे आपण आशीर्वाद घेऊया आणि त्यांना सांगूया की आम्हाला तुमची अनन्य भक्ती द्या. त्याचप्रमाणे कृपामूर्ती श्रील प्रभुपाद, किती छान आलाय ना त्यांचा फोटो, अगदी छान हसतायत मनापासून अगदी. तर त्यांचे आशीर्वाद घेऊया, त्यांच्याशिवाय उपक्रम घडू शकला नसता. म्हणून श्रील प्रभुपादांना सुद्धा साष्टांग नमस्कार. आता मी मुद्दामून या स्लाइड्स जेव्हा एडिट केल्या तेव्हा मी सांगितलं आमच्या टेक्निकल टीम मध्ये स्नेहा माताजी आहेत, त्यांना असे वेगवेगळे पोजेस श्रील प्रभुपादांचे घाला, त्यांचे सगळे इमोशन्स कॅप्चर झाले पाहिजेत आणि मनामध्ये राहिले पाहिजेत. हा, आणि हा जो हे आहे कृष्ण, मला वाटतं हा नाथजी माधवेंद्रपुरी, हा हा तो मला वाटतोय, पण जर असा वेगळा वाटतोय मला. श्रीनाथजी सारखाच आहे, पण मी नक्की परत एकदा विचारेन की आणि कुठला दुसरा आहे का. हा नाथजीचाच आहे. हा, नाथद्वारेचा. मी तुम्हाला ती गोष्ट सांगितली होती ना, माधवेंद्रपुरी आणि हे आणला होता, त्यांना ते झोपले होते एकदा, त्यांनी वृंदावनात गेले होते, कृष्णाचे मोठे भक्त होते आणि गोवर्धन परिक्रमा केली, मग संध्याकाळी बसले होते आणि त्याला एका मुलाने दूध आणून दिलं, तो कृष्णच होता. आणि मग रात्री त्यांना स्वप्न पडलं आणि मग सकाळी पहाटे उठून काही गावातल्या लोकांना घेऊन ते गेले आणि मग तिकडे त्यांना कृष्णाची मूर्ती सापडली. आता इकडे कृष्णाने सांगितलंय निष्काम कर्मयोग, इकडे मी थांबले की तुला अनन्य भक्ती, साधना भक्ती शक्य नाहीये, तर तू फक्त माझ्यासाठी काम कर. सगळं तू जे काय काम करतो ती सगळी फळं मला अर्पण कर. हे किती छान दिसत आहेत ना श्री श्री राधा गोविंद, किती छान त्यांना हे केलेलं आहे, सजवलेलं आहे. कुमुद माताजी. येस माताजी. ओके, एक मिनिट, हा कुठला आहे श्लोक नंबर?
माताजी 9व्या अध्यायाचा आहे हा माताजी. 9वा अध्यायातला आहे, पण इकडे सुद्धा तो लागू आहे. म्हणजे आपण ओके. तुम्ही हा श्लोक वाचा. ओके. यत् करोषि यदश्नासि यज्जुहोषि ददासि यत् तपस्यसि कौन्तेय तत् कुरुष्व मदत्परम्. आता या श्लोकामध्ये खालती जरा चूक आहे, याच्यात हे करायचं आहे. हे कुंती पुत्र, तू जे काही करतोस, जे काही खातोस, जे काही अर्पण करतोस आणि दान करतोस, तसेच तू जे काही तपस्या करतो ते सर्व मला अर्पण म्हणून करावे. श्री कृष्ण. म्हणजे इकडे कृष्ण काय सांगतो, ठीक आहे तू साधना भक्ती करू शकत नाही, तू जे काय करतोस, जे काय खातोस, जे काही दान करतोस, जे काय तप करतोस, थोडा जर केलास तर जे काही काम करतोस ते सगळं मला अर्पण कर. तर आता आज मी तुमच्या बरोबर इस्कॉन च जर तुम्हाला आमचा कोर्स आवडला आणि श्री श्री राधा गोविंदांसाठी जर तुम्हाला काही इच्छा आहे, काही डोनेशन द्यायची, तर शेवटी मी पीपीटी शेअर करणार आहे आणि मी तुम्हाला त्याबद्दल जरा माहिती देईन सविस्तर. आता श्री श्री राधा गोविंद हे सध्या ते एका भाड्याच्या घरामध्ये त्यांचं मंदिर केलंय आणि नामानिष्ठ प्रभू आहेत, त्यांनी मँगलोरला जागा घेतली आणि भव्य मंदिर श्री श्री राधा गोविंदाचं ते आता चालू आहे. सगळी ती प्रोसेस लँड आलेली आहे हातात आणि ते मंदिराचं सगळं आता चालू आहे. म्हणजे बांधकाम अजून चालू नाही झालं, पण ते चालू होईल. तर हे जे मंदिर होणार आहे यात त्यांना खूप सर्वच जीवांना शिक्षण द्यायचंय, ज्ञान द्यायचंय की गीता म्हणजे काय. त्यांना खूप म्हणजे अगदी गावागावात लोकांना सांगून तिकडे उपक्रम घडवायचे आहेत आणि क्लासेस चालू करायचे एकदम मोठ्या स्केलवर. तर यासाठी हे मी तुम्हाला नंतर सांगेन. जर तुम्हाला शक्य झालं तर मंदिरासाठी तुम्ही 1 वीट देऊ शकता किंवा 1 स्क्वेअर फूट जागा, त्या सगळ्याचे रेट्स दिलेले आहेत. मग तुम्हाला अगदी जर दुसरं काही करायचं असेल तर इतर मंदिरामध्ये जी नित्य सेवा होते ना, फळं फुलं, यासाठी सुद्धा वेगवेगळे रेट्स आहेत आणि पीपीटी दाखवीन तुम्हाला, मी स्लाइड्स दाखवीन आणि नंतर आपल्या ग्रुपवर पण पोस्ट करेन. हा कुमुद माताजी. येस माती. अथैतदप्यशक्तोऽसि कर्तुमुद्योगम् आश्रितः सर्वकर्मफलत्यागं ततः कुरु यत् आत्मवान्. तथापि तू जर माझ्या भावनेने युक्त होऊन कर्म करण्यात असमर्थ असशील तर सर्व कर्मफलाचा त्याग करून कर्म करण्याचा आणि आत्मस्थित होण्याचा प्रयत्न. म्हणजे इकडे कृष्ण काय सांगतो, हे परत निष्काम कर्म झालं की जर तू जे काय कर्म करतोयस त्या कर्माचं फळ तू मला दे. कृष्ण काय म्हणतोय, मी आता तुम्हाला एक्सेप्ट करतोय. तुमची एकतरे तुमचं मन जसं आहे तसं मी तुम्हाला एक्सेप्ट करतोय, पण काहीतरी मला द्या. तुमचा वेळ द्या, तुमचे ऍसेट्स द्या, तुमची सेवा द्या, तुमची बुद्धी द्या. असं नाही तो म्हणत आहे की मला सगळं तुमचं पाहिजे, पण काहीतरी द्या असं तो म्हणतोय. आता इकडे याला म्हणतात सकाम कर्मयोग, बरं का. सकाम कर्मयोग म्हणजे काय, इकडे या श्लोकामध्ये सकाम कर्मयोगाचा अर्थ समाजसेवा. म्हणजे तुम्ही समाजासाठी काहीतरी चांगलं करा. समजा जर काही जण असतात ते म्हणतात, बाबा आम्हाला घरी बसून जॉब करणं, नाम घेणं 2-2 तास आवडत नाही, आम्हाला कामाची सवय आहे, आम्हाला काम करायचं. ठीक आहे, मग तुम्ही समाजासाठी
काहीतरी कर्म करा, काहीतरी समाजासाठी करा. आणि ते जे फळ आहे ना, जरी तुम्ही मला दिलं नाही, कृष्णाला दिलेलं उत्तम, जर तुम्ही मला नाही दिला तरीही चालेल, तुम्ही ते फळ समाजाला द्या. म्हणजे गरीब लोकांसाठी अन्न द्या, वस्त्रदान द्या, जे आजारी लोक आहेत त्यांची सेवा करा. म्हणजे काहीतरी तुम्ही माझ्यासाठी नाही केलं तर तुम्ही समाज सेवा करा, असं कृष्ण म्हणतो. तर या पाठचा अर्थ काय आहे की तुम्ही कर्माचं फळ त्याग करा. आता इकडे तुम्ही जर बघितलं असेल, अगदी दुसऱ्या अध्यायापासून कृष्ण आपल्याला सांगतोय की मन तुमचं शांत राहिलं पाहिजे. आणि जेव्हा मन फळाकडे म्हणजे फळाची अपेक्षा असतं ना, तेव्हा मन खूप अशांत असतं. आणि जेव्हा मन अशांत असतं त्याच्यामध्ये ज्ञान जाऊ शकत नाही. आणि कृष्ण काय म्हणतोय की तुम्ही फळाचा पूर्ण त्याग करा. फळाचा त्याग केल्यावर तुमचं मन शांत राहील आणि आय विल बी अवेलेबल टू यू. मी तुमच्या हृदयामध्ये स्थित होईल. जोपर्यंत मन तुमचं खूप टर्ब्युलंट, खूप अस्वस्थ आहे, फळाच्या पाठी मला हे पाहिजे ते पाहिजे, तुम्ही 1 मिनिट सुद्धा जॉब करू शकणार नाही. आता जेव्हा इकडे कृष्ण आपल्याला असं सांगतोय की फळाचा त्याग कर किंवा हे, त्याच्या पाठी आणि एक खोल अर्थ आहे बघा. जर तुम्ही विचार केला तर मनाला 2 गोष्टी हव्या असतात, पण त्या आपल्याला माहित नसतात, म्हणून आपलं जे वागणं आहे ना ते वेगळं असतं. 2 गोष्टी मनाला कुठल्या पाहिजे असतात, एक म्हणजे फ्रीडम आणि दुसरा म्हणजे चेंज. हे तुम्ही कोणालाही विचारा, फ्रीडम आणि चेंज या 2 गोष्टी मनाला हव्या असतात. मला सांगा बरं, तुम्हाला सगळ्यांना हे पटतंय की नाही पटत आहे? हो माताजी. हो माताजी. माताजी. पटतंय ना? पण आपल्याला इकडे काय दिसतं की फ्रीडम आणि चेंज ना, याचा आपल्याला उलट हे असं हे काय म्हणतात तसं उलट पिक्चर दिसतं. म्हणजे ज्याप्रमाणे आता एखादा तुम्ही लहान मुलं बघा, ते शाळेत जात असतात, तर त्यांना फ्रीडम असतो का? त्यांना बघा, काही जणांना आता मुली असतील त्यांना केस सोडायचे असतात, किंवा त्यांना शाळेत जेव्हा जातायत तेव्हा वेगवेगळ्या क्लिपा लावायच्या असतात. त्यांना फ्रीडम हवा असतो. मला नेल पॉलिश लावायचंय, अगदी लहान मुलांपासून बघा त्यांना दिसतं. मग आता समजा जर एखादा माणूस नोकरी करतोय आणि ती नोकरी ठीक आहे, अशी काही वाईट नाहीये, पण चेंज हवा असतो, चेंज. म्हणून ते दुसरी नोकरी असतात तिकडे जातात. पण खरं अशी खूप एक्झाम्पल्स देऊ शकते मी, आता जास्त बोलत नाही पण मग क्लास खूप आपला संपतच नाही ना 4:30 पर्यंत. तर असे 2 गोष्टी मनाला पाहिजे असतात, फ्रीडम आणि चेंज. पण फ्रीडम आपल्याला कुठून हवा असतो? फ्रॉम दिस मटेरियल वर्ल्ड. दिस मटेरियल वर्ल्ड मनाला फ्रीडम हवा असतो. आणि काय चेंज हवा असतो की आपल्याला कृष्णाबरोबर प्रेमाचं आदान प्रदान करायचं असतं, इकडच्या व्यक्तींबरोबर नाही. हा जो चेंज असतो ना, हा मनाला हवा असतो. पण आपण काय करतो, आपण तो करू शकत नाही, म्हणून मग आपण हे करतो, अरे किती बोर झालंय, आता मला चेंज पाहिजे, आता मी वेकेशनला जाणार आहे, आता मी युरोपला जाणार आहे, किंवा मी इकडे जाणार आहे, तिकडे जाणार आहे. मग आता तुम्ही बघा कितीतरी टूर्स आणि ट्रॅव्हल्स आहेत, म्हणजे बाहेर ट्रॅव्हलिंगला जातात, एक चेंज मिळतो. तर या 2 गोष्टी मनाला हव्या असतात, फ्रीडम
आणि चेंज. आणि कृष्ण म्हणतो, ओळखतो या 2 गोष्टी पाहिजे. या 2 गोष्टी अवेलेबल होतील तुम्हाला जेव्हा तुम्ही फळ जे आहे तुमच्या कर्माचं फळ ते पूर्ण जेव्हा तुम्ही दुसऱ्यांना अर्पण करा, या गोष्टी तुम्हाला त्वरित प्राप्त होतील. म्हणजे कृष्ण आपल्या हृदयात राहील. आता जे आपलं मन असं दुःखी, आता जे आपलं मन असतं ना, ते असं एका पेंड्युलम सारखं आनंद आणि दुःख किंवा न्यूट्रल असं ते स्विंग होत असतं. तर असं नाही, ते एकदम न्यूट्रल राहिलं पाहिजे. ते न्यूट्रल कधी राहील जेव्हा आपण काम करू कृष्णासाठी आणि ते फळ आहे ते सुद्धा कृष्णाला देऊ. आता तुम्ही मला सांगा की समजा जर तुम्ही मोठमोठ्या MNCs वगैरे कंपनीमध्ये वगैरे जर कधी गेला तर आता सगळीकडेच असतं म्हणा, एक सिक्युरिटी चेक असतो बरं का. तिकडे बाहेर तुम्हाला तुमचा इव्हन मोबाईल असेल तो ठेवावा लागतो आणि मग तो कॅमेराच्या थ्रू जाऊन मग तुमची पर्स असेल मग दुसऱ्या बाजूनी जाऊन ते तुम्ही कलेक्ट करता आणि मग आतमध्ये जाता. आणि त्या एम्प्लॉईजना सुद्धा जेव्हा ते बाहेर काम सोडून कॅम्पसच्या बाहेर जातात तेव्हा सुद्धा सिक्युरिटी चेक असतो बरं का. ते जातात, त्यांचा सगळा मोबाईल वगैरे ठेवतात, ते सुद्धा स्वतः जातात बाहेर. आणि तर मग असं का आहे, कारण त्या कंपनीवाल्यांना माहित असतं की किती लाखो रुपयाची महत्वाची इक्विपमेंट आहे माझ्या ऑफिस मध्ये. यातनं थोडं जरी काही चोरून नेलं तर आपलं नुकसान होईल. म्हणून ते काय करतात, ठिकठिकाणी कॅमेरे असतात आणि सिक्युरिटी चेक. म्हणजे तुम्ही जाताना तुम्ही आलात, जाताना पण काही घेऊन जाऊ नका, चोरून घेऊन जाऊ नका. तसं हे मटेरियल वर्ल्ड आहे, हे जे भौतिक जग आहे हे कृष्णाचं आहे. हे कोणी क्रिएट केलेलं आहे, कृष्णाने क्रिएट केलेलं आहे. आणि आपण करतो काय, ज्याप्रमाणे आपण म्हणजे एखाद्या चोरासारखे आपण सगळं घेतो, परत काही देत नाही. बघा, आपली जी इंद्रिय जी आहे, जी अशा अगदी व्यवस्थित फंक्शन करतात, किंवा आपली बुद्धी जी आहे, ही इंद्रिय आपल्याला कोणी दिली आहे, ही कृष्णाने दिलेली आहे. पण आपण इंद्रिय कोणासाठी वापरतो, स्वतःसाठी वापरतो, कृष्णासाठी वापरत नाही. तर एका अर्थाने आपण चोर बनतो. आणि जेव्हा जसं त्या MNC मधून बाहेर जातायत लोक, तेव्हा सगळं स्वतःसाठी घेऊन गेले तर काय होईल, म्हणजे जो मालक आहे तो म्हणेल, अरे मी यांना एवढा पगार देतोय तरी ही अशी का या लोकांची वृत्ती आहे चोरासारखी. तसंच कृष्णाने हे जग पूर्ण केलेलं आहे, त्याच्याकडून आपल्याला सगळं मिळतंय, तर त्याला आपण काहीतरी देणं हा एक आपला धर्म आहे. आणि हा धर्म परत आणि काय आहे हा मी तुम्हाला खूप खोलावर जाऊन 17व्या अध्यायात सांगणार आहे बरं. आणि आपण जे काय कृष्णाला देतो ते खरं म्हटलं तर आपलं नसतंच बरं का. आपण काही त्याचं हे सगळं त्याला अर्पण करतो, पण हे तो कोणासाठी करतोय, आपला उद्धार व्हावा म्हणून करतोय. तुम्ही प्रभू रामचंद्र बघा, ती जी खार होती ती गोष्ट माहितीये का तुम्हाला, की ते सगळे जी वानर सेना होती तर मोठमोठे पर्वता एवढे दगड ते घेऊन जायचे, प्रभू रामचंद्रांचं नाव लिहायचे आणि श्रीराम म्हणून ते समुद्रात फेकायचे आणि ते तरंगायला लागायचे. आता एक खार होती ती वाळूचे कण घेत होती आणि ती जात होती आणि ते वाळूचे कण घालत होती आणि ते वाळूचे कण त्या दगडांमध्ये, 2 दगडांमध्ये मध्ये बसून असं बरोबर सिमेंटिंग होत होतं बरं का.
आणि ही काम करत असताना मध्ये मध्ये त्या वानरांच्या मध्ये यायची. तर ते काय म्हणाले तिला की तू मध्ये मध्ये लुडबुड करू नकोस. समजा जर एखादा दगड पडला किंवा आमचा पाय तुझ्यावर पडला तर तुझा जीव जाईल आणि तू काय करतेस इकडे मध्ये मध्ये. तर तिने सांगितलं मी प्रभू रामचंद्रांना मदत करते. मग तू तू काय मदत करते. हे बघ केवढे तरी वाळूचे कण मी आणते, मी सुद्धा सेतू करायला मदत करते. तर ती सगळी वानरं हसायला लागली की तू मदत करतेस की आम्ही करतोय काय. तू काय करते. वाळूच्या कणाने कोणी सेतू बांधू शकता का असं म्हंटल. मग ती म्हणाली तिने हट्ट केला नाही मी माझं काम करणारच. आणि त्या वानरांना राग आला. ही सारखी मध्ये मध्ये खार येत होती म्हणून एका वानराने तिची शेपूट उचलली आणि जोरात तिला फेकून दिली आकाशात. आणि मग ती नाव घेत होती ना श्रीराम श्रीराम. आणि असं म्हणता म्हणता ती बरोबर प्रभू रामचंद्रांच्या ओंजळीत पडली. आणि त्यांनी हात फिरवला आणि त्यांनी जाणलं की काय झालंय ते. त्यांनी लगेच वानरांना बोलवलं आणि सांगितलं की कोणीही कितीही लहान जरी सेवा असेल तरी ती मला तितकीच मौल्यवान आहे जितकी तुम्ही करताय. तुमच्या अंगामध्ये शक्ती खूप जास्त आहे. तुमच्याकडे तुम्ही एवढे एवढे दगड पर्वता एवढे दगड उचलू शकता. पण ही खार आहे, ही काय करू शकते. हिला मीच शक्ती नाही दिलेली आहे. ही छोटे छोटे कण उचलू शकते. त्याच्यामुळे तिच्या हृदयात काय आहे याला मी महत्व देतो. ती काम काय करते त्याला महत्व देत नाही. त्याच अनुषंगाने मी तुम्हाला सांगते की आपण सुद्धा प्रत्येक जण कुठली ना कुठली तरी छोटी मदत करू शकतो आणि त्या मदतीने आपलाच उद्धार होणार आहे. कृष्ण आपलाच उद्धार करणार. तो थांबलेला आहे की बाबा कधी ही लोक या सगळ्या फळांचा त्याग कधीही माझ्याकडे बघतील, कधी बघतील. तो वाट बघतोय, खूप वाट बघतोय. त्याच्यामुळे आता पुढच्या अध्यायात मी सांगेन की श्रील रूप गोस्वामी होते त्यांनी लिहून ठेवलंय की आपली जी सॅलरी असते त्यातले 50% इन्कम आहे तो कृष्णाला द्यायचा. 25% आपल्या डिपेंडन्सवर ठेवायच्या. म्हणजे आपले आई वडील असतील किंवा आपले पती पत्नी मुलं असतील आणि 25% इन्कम आपल्या स्वतःच्या इमर्जन्सीसाठी ठेवायचा असं श्रीला प्रभुपादांनी सांगितलंय. आणि रूप गोस्वामींनी हे लिहून ठेवलेलं आहे त्यांच्या पुस्तकामध्ये की डोनेशन कसं केलं पाहिजे, कोणाला दिलं पाहिजे याबद्दल जास्त आता मी 17व्या अध्यायात सांगेन. कुमुद माताजी. येस माताजी. श्रेयो हि ज्ञानमभ्यासा ज्ञानज्ञानं विशेष्यते ध्यानात् कर्मफलत्याग सत्यागच्छन्ति नंतरम. तुला जर असा अभ्यास करणे शक्य नसेल तर ज्ञानाचे अनुशीलन करण्यात तू स्वतःला संलग्न कर. तथापि ज्ञानापेक्षा ध्यान श्रेष्ठ आहे आणि ध्यानापेक्षाही कर्मफळांचा त्याग करणे श्रेष्ठ आहे. कारण अशा कर्मफळाच्या त्यागामुळे मनुष्याला मनशांती प्राप्त होते. आता इकडे कृष्णाने सांगितले की मन तुमचं शांत पाहिजे. मन जेव्हा शांत होईल तेव्हाच तुम्हाला माझी प्राप्ती होऊ शकेल. मग इकडे काय सांगितलंय आता कृष्णाकडे जायचंय म्हणजे काहीतरी ऍक्टिव्हिटी तर करायला पाहिजे कृष्णासाठी. असं म्हणून नाही चालणार की माझ्या इंद्रियांच्या तृप्तीसाठी मी जगणार नाही. त्याला द्विपद पशु म्हटलेलं आहे भागवतामध्ये. हा तर इकडे सांगितलंय की आता ठीक आहे तुम्हाला फळाचा त्याग करायचा नाहीये. मग तुम्ही काय करा की तुम्ही
ज्ञान घ्या. इकडे तुम्हाला दिसतायत ही सगळी मुलं वेदांचं पठण करताय. तुम्ही ज्ञान घ्या, पण ज्ञानापेक्षा श्रेष्ठ ध्यान आहे. तुम्ही इकडे बघितलं, हा एक योगी बसलेला आहे आणि तो ध्यानास्थ बसलेला आहे. तुम्ही ध्यान करा. आणि ध्यानापेक्षाही श्रेष्ठ म्हणजे कर्मफलांचा त्याग करा. ही गोष्ट तुम्हाला माहिती आहे का कोणाला? बरं, मी सांगते ही. कोणाला माहिती आहे? नाही माहित. बरं सांगते. आता कृष्ण जेव्हा गोकुळामध्ये होता तेव्हा सर्वांना माहिती होतं की असा नंद महाराजांचा यशोदा मातेचा मुलगा आहे आणि खूप गोड आहे. आणि सर्वजण काय होतात की त्याला तिकडे आल्यावर चला आपण इकडे या बाळाला बघायला जाऊया. तर असं एक फळवाली होती आणि तिने कृष्णाबद्दल खूप ऐकलं होतं. तर एकदा ती तिकडे गेली आणि फळं म्हणून म्हणजे फळं विकायची होती म्हणून तिने हाक मारली. आणि कृष्णा लहानपणापासून बघायचा की कोणीही फळं भाज्या वगैरे द्यायला आली की त्याची आई म्हणजे तेव्हा बार्टर सिस्टम होती. म्हणजे आपण काही घेतलं तर आपण दुसऱ्याला धान्य द्यायचं, त्याला बार्टर सिस्टम म्हणतात. तर तो बघायचा की आई काहीतरी घेते आणि रिटर्न मध्ये धान्य देते. एवढं लहान मुलाच्या लक्षात राहिलं. मग ही फळवाली आली, फळं घ्या. आणि कृष्णाने आवाज ऐकला लगेच आणि तुरु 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 गेला आणि तिला म्हणाला मला सगळी फळं दे. आणि ही इतकी आकर्षित झाली, कृष्णाकडे बघतच राहिली आणि त्याला फळं देत राहिली. आणि हा घरी जाऊन फळं ठेवायचा. मग शेवटची 2 फळं होती. तो घरी गेला आणि त्यांनी त्याच्या मुठीमध्ये तांदूळ आणले. आता त्या मुलाची मूठ केवढी असणार आणि तांदूळ त्या मुठीमध्ये किती राहणार. तो येत असताना सगळे तांदूळ खाली पडले आणि त्यांनी उघडले तांदूळ द्यायला तर मुठीमध्ये फक्त 2च तांदळाचे दाणे होते. मग तरी तेवढेच दिले तिने काहीही म्हटलं नाही की मला खूप धान्य दे, ही टोपली भरून धान्य दे आणि काही दे, काही म्हटलं नाही. ते घेतली, तिला खूप आनंद झाला आणि ती घरी गेली आणि बघितलं तर काय तिच्या टोपलीमध्ये नाना तऱ्हेची जवाहरे म्हणजे हिरे, सगळे अनमोल मणी होते. हिरे, पाचू, माणिक हे सगळं काही तिला म्हणजे फक्त 2 दाणे तांदळाचे कृष्णाने घातले. पण त्याचं रूपांतर काय झालं. म्हणजे ही जी कथा आहे ही आपल्याला कथा काय सांगते. जेव्हा आपण कृष्णाला देतो तेव्हा तो आपल्याला आपण काउंट करू शकत नाही की किती पट त्यांनी आपल्याला दिलेलं आहे, किती पट दिलेलं आहे हे आपण काउंट करू शकत नाही. आता ते 2 तांदळाचे दाणे किती असणार आहेत ते त्याची किंमत. आणि हे जे त्यांनी अनमोल रत्न दिलेले आहे त्याची काय किंमत आहे म्हणजे टोटली आउट ऑफ आवर थिंकिंग असतं. पण हे सांगितलं तरी पण त्याच्या पुढे जाऊन मी तुम्हाला एक सांगते की हा कलियुग आहे. कलियुगामध्ये कृष्ण विचार करतो, अरे ही माणसं मी जर यांना अमकी गोष्ट दिली तर ते याचा गैरवापर तर करणार नाही. म्हणून तो योग्य वेळेला योग्य तितकीच आणि गरज असेल तरच ती वस्तू आपल्याला देतो. हे तुम्ही लक्षात ठेवा. तर इकडे सांगितलंय ज्ञानापेक्षा ध्यान श्रेष्ठ आहे आणि ध्यानापेक्षाही जास्त काय श्रेष्ठ आहे, कर्मफलांचा त्याग. आता श्रील प्रभुपादांनी ते ध्यानाबद्दल ना खूप सांगतात की ध्यान म्हणजे ते म्हणतात इतर सगळीकडे ध्यान म्हणतात, मेडिटेशन इज बोगस.
ते म्हणतात. आणि त्यांनी सांगितलंय ध्यान म्हणजे काय, जेव्हा तुम्ही 24 तास कृष्ण सेवेत जेव्हा गुंतलेले असता त्याला ध्यान म्हणतात. मौन, मौन म्हणजे काय, आता मला तुम्ही सांगा तुम्हाला काय वाटतं मौन म्हणजे काय, हात वर करा आणि सांगा. सांगा बरं, मला ऐकू नाही आलं. पल्लवी माताजी. म्हणजे काहीच बोलायचं नाही असं मौनचा अर्थ होतो. मनीषा माताजी. आणि मनात पण कसलाही विचार नाही आला पाहिजे तर खरं मौन. ओके, आणि कोणाला काही ऍड करायचं आहे का? मौन म्हणजे शांत राहणे किंवा एखाद्याचं ध्यान करत राहणे, नामस्मरण करणे न बोलता. बरं, आणि काही आहे काही कोणाला ऍड करायचंय? बरं, तर शिला प्रभुपादांनी काय सांगितलं, ही आपल्याला इंद्रिय दिली आहे, जिव्हा दिलेली आहे, कान दिलेले आहे, डोळे दिलेले आहे, तर ते वापरायचेच नाहीत. हे वापरण्यासाठी दिलेले, हे वापरायचेच नाही. म्हणजे जबरदस्त आपण कुठल्याही फोर्सफुली शटडाऊन कुठलीही गोष्ट करतो तर ती जास्त काळ टिकू शकत नाही. तर श्रील प्रभुपादांनी सांगितलंय मौन म्हणजे काय, जेव्हा 24 तास आपण फक्त कृष्णाबद्दल बोलतो आणि कुठलंही प्रजल्प नाही, मनामध्ये 24 तास कृष्णाचे विचार असतात, कृष्णाबद्दल बोलतोय, त्याला मौन म्हणतात. तर त्यांचं असं सांगणं आहे की जेव्हा आपण सगळे आपली इंद्रिय कृष्ण सेवेमध्ये लावतो, कृष्णाच्या आनंदासाठी जेव्हा आपण आपल्या इंद्रियांचा वापर करतो, इंद्रिय तर वापर करण्याला दिलेलीच आहेत, तर तेव्हा ते ज्या आपल्या इच्छा असतात त्या इच्छाचं प्युरिफिकेशन होतं. मन म्हटलं की इच्छा येणारच, तुम्ही कधीही असं राहू शकत नाही एका व्हॅक्युम स्टेट मध्ये की मला इच्छा नाही, असं राहू शकत नाही. मग इच्छा ही आली पाहिजे, झाली पाहिजे. पण इकडे भक्ती म्हणजे काय, ज्या इम्प्युअर किंवा अशुद्ध इच्छा आहेत त्या शुद्ध करणे. शुद्ध करणे म्हणजे काय, त्या कृष्णाच्या सेवेमध्ये इच्छा प्रकट करणे. म्हणजे ज्या अशुद्ध इच्छा आहेत म्हणजे काय, आपल्या स्वतःच्या इंद्रिय तृप्तींसाठी त्या इच्छा असतात. तर तुम्हाला सर्वांना हे पटतंय का, श्रील प्रभुपाद काय सांगतायत ते? अनम्यूट करायला येतंय ना तुम्हाला? हरे कृष्ण माताजी, परत एकदा प्रश्न विचाराल का? हा, तुम्हाला पटतंय का श्रील प्रभुपाद काय सांगतायत, मौन म्हणजे काय किंवा असं तुम्हाला पटतंय का मनाला? हो हो. म्हणजे फोर्सफुल शटडाऊन कुठल्याही इंद्रियांचा नाही. का, कारण देवानी ती इंद्रिय आपल्याला दिली आहे, जिव्हा दिलेली आहे, बोलायला दिलेली आहे, खायला दिलेली आहे. तुम्ही फोर्सफुली मौन हे करायचा, ते म्हणतात की असं नाही, असं आपण करू शकत नाही, जास्त काळ टिकू शकत नाही असं केलं तर, असं ते म्हणतात. आता आपण पुढे बघूया. आता कृष्ण आपल्याला सांगणार आहे की त्याला कुठला भक्त आवडतो. हरे कृष्ण, कुमुद माताजी. येस माताजी. जो जीवांचा द्वेष करत नाही आणि सर्व जीवांचा सुहृदय मित्र आहे, जो मिथ्या अहंकार पासून मुक्त आहे आणि स्वतःला स्वामी समजत नाही, जो सुख दुःखांमध्ये समभाव राखतो, जो क्षमाशील, सदैव तृप्त आहे, आत्मसंयमी आहे आणि आपले मन व बुद्धी माझ्यावर स्थिर करून जो दृढ निश्चयाने भक्तीमध्ये संलग्न झालेला आहे, तो मला अत्यंत प्रिय आहे. आता कृष्ण सांगतोय बघा, त्याला कुठला भक्त प्रिय आहे. आणि पहिल्यांदा काय सांगितलंय कृष्णाने, जो जीवांचा द्वेष करत नाही.
आणि सर्व जीवांचा सुहृद आहे असं, म्हणजे हे पहिल्यांदा त्यांनी सांगितलंय. आणि मग सांगितलंय की जो आपले मन आणि बुद्धी माझ्यावर स्थिर करतोय. म्हणजे आपल्याला बघा, फक्त जप करून चालणार आहे, फक्त कृष्ण कृष्ण करून चालणार आहे, आपल्याला असं सुद्धा राहिलं पाहिजे, कोणाचाही द्वेष करता कामा नये. तर हे या सगळ्या गोष्टींचा जेव्हा मेळ होतो तेव्हा भक्तीची वृद्धी होते. आता इकडे तुम्हाला एक स्लाइड दिसते, तर ही खूप सुंदर गोष्ट आहे. मी तुम्हाला सांगते, हे बिल्वमंगल ठाकूर आहेत. तर बिल्वमंगल ठाकूर त्यांच्या गत जन्मात एक मोठे संन्यासी होते आणि ते भाव भक्त पायरीपर्यंत पोहोचले होते. त्या तुम्हाला 9 पायऱ्या माहित आहेत का? मी तुम्हाला सांगितलेल्या की भक्तीच्या पहिली श्रद्धा आहे, माहिती आहे तुम्हाला? मग श्रद्धा झाल्या, हा बोला पल्लवी माताजी. श्रद्धा, श्रवण. हो, नंतर आपण भक्तांचा सहवास घेतो, दुसरी पायरी साधू अशा 9 संग म्हणतात. हो, साधू संग. पुढे श्रद्धा, भक्ती, कीर्तन, स्मरण, पादसेवा, अर्चना. नाही, ही नवविधा भक्ती झाली. म्हणजे कुठल्याही तऱ्हेने ही 9 म्हणजे फक्त श्रवण केल्याने कुठलंही एक अंग भक्तीचं हे वापरलं तरी कृष्णाची प्राप्ती होऊ शकते. पण मी 9 पायऱ्या म्हटले. कुठलाही भक्त त्याची भक्ती जेव्हा चालू होते तेव्हा 9 पायऱ्या असतात. माझा आवाज येतोय? इको येतोय. बरं, सांगा मला. आता मला हा एको होतोय. मी माझं हे मोबाईल स्विच ऑफ करते आणि बघते. माताजी तुमचा मोबाईल हे करा. मॅडम तुमचा डबल आवाज. माझाही आला. बरं, आता येतोय? नाही, आता नाही येते. ओके, मी माझा मोबाईल हे केला स्विच ऑफ. बरं, मला सांगा बरं. पुन्हा आला. आता डबल आवाज येतोय. माताजी एक काम करा, लॉग आउट परत लॉग इन करू. नाही माताजी आवाज बंद करून टाका. मला व्यवस्थित हो माताजी, नाही प्रत्येकाला म्यूट करायला सांगा. सगळेजण म्यूट होऊन जा म्हणजे माताजी बोलू शकेल. बोला आता माताजी, बोला माताजी, आता काही हरकत नाही, होऊन गेला. बरं, आता आवाज येतोय? तुमचा आवाज येत नाहीये कुमुद माताजी. अनम्यूट. हा, मला कोहोस्ट करा. माझे नेटवर्क इश्यू होऊन गेलेला, म्हणजे मी Okay. लिहून गेलेली. येस, हा आता बोला तुम्ही. बरं, आता काही होणार नाही. तर त्या 9 पायऱ्या मी तुम्हाला सांगितलं. साधू संग, पहिली श्रद्धा, दुसरा साधू संग, तिसरी भजन क्रिया झाल्यानंतर निष्ठा झाल्यानंतर अनर्थ निवृत्ती. आठवतं का तुम्हाला? मग आसक्ती, मग रुची, मग भाव भक्ती आणि 9वी प्रेम भक्ती. तर या ज्या 9 पायऱ्या आहेत, या एक एक आपण हळूहळू चढतो आणि मग कृष्ण प्राप्ती होते. तर हे बिल्वमंगल ठाकूर गेल्या जन्मामध्ये मोठे संन्यासी आणि कृष्णाचे भक्त होते. ते भाव भक्ती लेवलवर होते, म्हणजे केवढे मोठे होते ते बघा. आणि ते दर महिन्यामध्ये भागवत सप्ताह
आयोजित करायचे आणि खूप लोकांना बोलवायचे, गावच्या गाव तिकडे येऊन जेवायचे आणि त्यांच्याकडे जो मिळेल पैसा ना ते पूर्ण भागवत सप्ताहामध्ये घालायचे. आता एक दिवस त्यांनी ठरवलं, आता आपण भागवत सप्ताह करायचा आहे अमक्या अमक्या दिवशी, आणि त्यांच्याकडे पुरेसे पैसे नव्हते. तर ते विचार करत होते पैसे कुठून मिळतील, कसे मिळतील, आणि चालत होते. तर चालता चालता त्यांना क्रिमेटोरियम दिसलं, स्मशानभूमी दिसली, आणि त्या स्मशानभूमीमध्ये खूप सुंदर सुंदर कपडे घालून आलेले बायका, पुरुष, खूप माणसं होती. आणि तिकडे मग त्यांनी जवळ जाऊन बघितलं तर तिकडे त्यांनी बघितलं की एक तरुण मुलगी 18 वर्षाची, तिचा शव होता आणि तोही खूप चांगला सजवलेला होता. खूप दागिने होते आणि सुंदर कपडे होते, आणि त्याला जवळ गेला आणि बघितला आणि कोण कोण आहे, तर तिकडे त्याला दिसला की त्या राज्याचा राजा होता, राणी होता, आणि ते खूप दुःखी होते. मग जरासं विचारल्यावर त्याला समजलं की ती मृत मुलगी ही राजकन्या होती. आणि आता तो सगळा विधी चालू झाला आणि राजाने अग्निसंस्कार दिले आणि त्याच्यानंतर काही वेळ ते तिकडे उभे राहिले, पण त्यांना इथे इतके दुःखी झाले की ते पूर्ण प्रेत जाळेपर्यंत, त्याची राख होईपर्यंत ते थांबू शकले नाही आणि ते परत आपल्या राजवाड्यात निघून आले. आणि त्यांनी बिल्वमंगल ठाकूरनी बघितलं, तो तिकडे थांबला की आता की हे जे प्रेत आहे, या प्रेताला हिऱ्याच्या कुड्या, हे सोन्याच्या बांगड्या, सुंदर गळ्यातले किमती हार, याचा काय उपयोग आहे? तर आता आपण हे सगळं घेऊन जाऊया. म्हणून त्या अर्थाने तो त्या बॉडी जवळ गेला. हे राजा आणि राणी सगळी माणसं गेल्यानंतर लगेच गेला आणि तितक्यात त्या प्रेताला हात लावणार, तितक्यात त्याला आवाज आला की तू याला हात लावू नकोस. आणि तो एकदम आश्चर्यचकित झाला की बापरे, हा कोण बोलतंय? आणि मग परत आवाज आला की मी राजकन्या आहे, तुला जर पैसे हवे असतील तर तू माझ्या वडिलांकडे जा आणि त्यांना सांग की मी तुला पाठवले. मी जिकडे झोपते ना तिकडे माझ्या उशीच्या खाली डाव्या बाजूला माझा एक ज्वेलरी बॉक्स आहे, त्याच्यामध्ये खूप किमती हार, बांगड्या, कानातले खूप आहे, खूप ऑर्नामेंट्स आहेत, खूप दागिने आहेत, तू जा आणि घे. मग त्याला वाटलं बरं, आणि तो राजाकडे गेला आणि राजाला असं असं झालेलं सांगितलं. मग राजा म्हणाला की ठीक आहे, तू घेऊन जा म्हणून, आणि तो घेऊन गेला. ते सगळे पैसे खर्च केले, खूप अन्न आणलं, खूप धान्य आणलं, दूध, साखर, फळं, भाज्या, पण तरी त्याला वाटलं अजून थोडेसे पैसे मला कमी वाटतायत, मी आता परत जातो. परत तो स्मशानभूमीमध्ये गेला आणि त्याला असं वाटलं ते तिचं ना अर्ध जळलेलं प्रेत किंवा जे काय होतं ते हाडं वगैरे होती ती तिकडे होती, आणि त्यांनी बघितलं की ते सोन्याचे दागिने जे तिकडेच होते. आता आपण ते सोन्याचे दागिने घेऊया, आणि तो सोन्याचे दागिने त्यांनी घेतले. जसे त्यांनी सोन्याचे दागिने, हिऱ्याचा जो हार होता तो घेतला, तेव्हा ती राजकन्या म्हणाली तू खूप मोठी चूक केलेली आहेस. आता मात्र मी तुला शाप देते की तू खूप कृष्णाचा जरी प्रगत भक्त असशील तरी तुला आणि एक वेळ जन्म घ्यावा लागेल आणि तू अनैतिक जीवन जगशील, आणि पुढच्या आयुष्यामध्ये हा
जो संन्यासी होता याचा जन्म मोठ्या श्रीमंत कुटुंबात झाला, कारण तो कृष्णाचा भक्त होता. पण त्याच्यामध्ये एक वाईट गुण होता की तो खूप बायकांच्या पाठीपाठी जायचा. आणि ही जी राजकन्या होती ती एक वेश्या म्हणून तिने जन्म घेतला आणि तिचं नाव होतं चिंतामणी. आणि हा बिल्वमंगल ठाकूर रोज त्या चिंतामणीकडे जायचं आणि त्याला ती खूप आवडायची. एक दिवस काय झालं, याचे वडील गेले बिल्वमंगल ठाकूरचे, म्हणून ते श्राद्ध हे करायचं असतं ना सगळं, त्याच्यानंतरचे जे विधी करायचे असतात त्या विधी करायला तो बसला होता. आणि ते पुरोहित मंत्र म्हणतच होते. इकडे वेळ झालेली होती चिंतामणीला जाऊन भेटायची आणि तो असा व्याकुळ झाला होता. आणि तिकडे तो ओरडायला लागला त्या पुरोहितांना, किती मंत्र म्हणता, समजत नाही का तुम्हाला? लवकर आटपा आता मला, लगेच जे काय ते शॉर्टकट करा आणि फिनिश करा. मग शेवटी एकदाचे ते सगळे विधी संपले. ते विधी संपल्यानंतर बिल्वमंगल ठाकूर जायला निघाला तर मोठं वादळ आणि जोरदार पाऊस चालू झाला. आणि तो राहत होता आणि चिंतामणी, त्या दोन गावांमध्ये नदी होती आणि तो नेहमी होडीत बसून जायचा. पण आता ते हे पण नव्हते, होडी घेऊन जायला तिकडे माणसंही नव्हती आणि खूप मोठमोठ्या लाटा होत्या, वादळ होतं, त्यातच पाऊस होता. मग आता ही नदी पार कशी करणार? बिल्वमंगल ठाकूरनी उडी मारली नदीमध्ये आणि अंधारी खूप झालेला, त्याच्या हाताला काहीतरी लागलं. ते एक प्रेत होतं. त्या प्रेतावर बसून किंवा त्या प्रेताला धरून कसं तरी त्यांनी ती नदी पार केली. नदी पार केली तर त्यांनी बघितलं की अरे सगळी ही चिंतामणी आहे, तिने खिडकी दारू वगैरे सगळी लावली आहे आणि ती वरच्या मजल्यावर राहत होती. म्हणून त्यांनी म्हटलं आता कसं जायचं वर? तर तिकडे त्यांना एक दोरी दिसली. त्या दोरीला धरून ते आतमध्ये गेले, खिडकी उघडली आणि उडी मारली. तर चिंतामणी म्हणाली, बापरे, एवढ्या रात्री एवढा पाऊस पडताना तुम्ही कसे आलात? आणि मग तिने बघितलं बाहेर साप आहे. त्यामुळे बापरे, सापाला धरून आलात की काय तुम्ही? मग त्यांनी हो सांगितलं. मग त्यांनी सांगितलं कसं प्रेताला धरून त्यांनी नदी पार केली. मग तिने म्हटलं एवढे कष्ट करून तुम्ही माझ्यासाठी आला तिकडे, पण हेच जर तुम्ही एवढं जर श्रीकृष्णासाठी केलं असतं तर निश्चितच तुम्हाला आतापर्यंत त्याची प्राप्ती झाली असती. आणि असं म्हटल्यानंतर आता हे चिंतामणी नाही बोलली, चिंतामणीमध्ये बिल्वमंगल ठाकूरचे गुरु स्थित होऊन ते हे शब्द बोलले. आणि ते जेव्हा गुरु शब्द बोलतो ते बोधवाक्य असतं आणि सडनली आपल्याला रिअलायझेशन होतं ऍट दॅट स्पर ऑफ द मोमेंट. तर तेव्हा बिल्वमंगल ठाकूरला एकदम रिअलायझेशन झालं, साक्षात्कार झाला. ते बरोबर उलटे फिरले आणि ते गेले बाहेर, गेले की आता मी वृंदावनात जातो, आता मला फक्त कृष्ण नाम घ्यायचं असतं. तर गुरु हा असा असतो, जोपर्यंत आपण एकदा गुरु केला, आपल्या या भौतिकातून सुटका झाल्याशिवाय तो आपल्याला सोडत नाही. तर ते वृंदावनात जायला निघाले. आता तिकडे त्यांना ना एक खूप सुंदर स्त्री दिसली, एक ब्राह्मणाची बायको होती आणि छान मोठे केस होते, असा आंबाडा होता, गजरा घातला होता. आणि तर त्यांना ती खूप आवडली आणि तिच्या पाठीपाठी जायला लागले. ते जेव्हा तिच्या पाठीपाठी जायला लागले तेव्हा ती बाई घाबरली, कोण माझ्या पाठीपाठी पुरुष येतोय म्हणून लवकर लवकर ती घरी गेली. आणि घरी तिचा नवरा व्हरांड्यात बसला होता आणि ती आतमध्ये गेली. थोड्या वेळी ते बिल्वमंगल ठाकूर त्या
घरी गेले आणि म्हणाले, या ज्या बाई आहेत तुम्हाला त्यांना तुम्ही बोलवू शकाल का? मग तो नवरा आतमध्ये जाऊन सांगतो की कोण एक माणूस आलाय, त्याला तुझ्याकडे बोलायचंय. मग ती बाहेर येते आणि त्यांना विचारते काय पाहिजे. तर ते म्हणतात, माताजी तुमचा जो आकडा आहे ना आंबाड्यातला, तो आकडा द्या. मग ती तो आकडा देते. तो त्या आकडा घेतात आणि आपल्या डोळ्यात घालतात आणि दोन्ही डोळे फोडतात. मी कृष्णाकडे जायला निघालो होतो आणि माझ्या इंद्रियांनी मला फसवलं. मला अशी इंद्रिय नकोच आहे जी मला कृष्णाकडे जायला देत नाही. आणि मग ते वृंदावनात गेले. इकडे श्रील प्रभुपाद काय लिहितात की आपल्यामध्ये सुद्धा काही गोष्टी असतात की ज्या वाईट असतात आणि इमिजिएटली जेव्हा आपण कृष्णाचा जप करतो त्या वाईट सवयी थांबू शकत नाही. ज्याप्रमाणे तुम्ही तुमच्या बेडरूम मध्ये हॉलमध्ये फॅन लावला, 5 स्पीड ठेवला किंवा एकदम टॉप स्पीडवर ठेवला, तो बंद केला की काही काळ पंखा फिरतच राहतो ना, मग हळूहळू मग तो स्थिर होतो, केव्हा फिरायचा थांबतो. त्याचप्रमाणे जेव्हा आपण कृष्ण भावना भावी जीवन जगायला लागतो तेव्हा आपली काही अनर्थ वर येतात, पण ती हळू ती सर्व पूर्ण जातात. तर इकडे ही बिल्वमंगल ठाकूरची गोष्ट आहे. पण आपण आपल्याला असं करता येत नाही. आपल्याला काय केलं पाहिजे, गुरु साधू शास्त्र यांची मदत घेऊन आपल्याला पुढे गेलं पाहिजे. आता आपला हा संपत आलाय. हरे कृष्ण. कुमुद माताजी. हरे कृष्णा. ज्याच्यामुळे कोणीही उद्विग्न होत नाही आणि जो इतर कोणामुळे उद्विग्न होत नाही, जो हर्ष आणि दुःख, भय आणि चिंता यामध्ये समभाव राखतो, तो मला अत्यंत प्रिय आहे. हरे कृष्ण. तर आता इकडे इकडे हे एक स्लाइड आहे. या स्लाइड मध्ये तुम्हाला काय दिसतंय की शंकर आणि पार्वती हे बसलेले आणि शंकराच्या मांडीवर पार्वती बसलेली आहे आणि ते कृष्ण कथा सांगतात. शंकर कोण आहे, परम वैष्णव. हे त्यांचं ऍक्च्युअली खरं म्हटलं तर त्यांचं रेकग्निशन म्हणजे शंकर म्हणजे काय, कृष्णाचा परम भक्त, परम वैष्णव आहे. तर ते एकदा कृष्ण कथा सांगत होते. तर शंकर कृष्ण कथा सांगणार म्हणून ब्रह्मांडाच्या सर्व ठिकाणातून अगदी कानाकोना तिकडनं सगळे भक्त आले होते आणि मोठे मोठे भक्त आले होते की ते काय सांगताय. नारद मुनी आले होते, व्यासदेव आले होते, खूप मोठे मोठे भक्त आले होते आणि ते कथा सांगत होते आणि सगळे भान हरपून कथा ऐकत होते. त्याच वेळेला काय झालं, आकाशामध्ये चित्रकेतू आपल्या विमानातून चालला होता. हा चित्रकेतू. तर जेव्हा चित्रकेतूला दिसलं की ही शंकर गोष्ट सांगतात आणि सगळे जण काय अगदी तल्लीन होऊन ऐकतात, म्हणून त्याला आनंद झाला आणि आनंदाने त्यांनी स्मित केलं. तर जेव्हा त्याच्या आनंदावर ते हसू उमटलं तेव्हा पार्वतीला काय वाटलं की हा चित्रकेतू मी माझ्या नवऱ्याच्या मांडीवर बसले म्हणून हसतोय. खरं म्हटलं तर हे जे कोणाचंही लक्ष नव्हतं पार्वती कशी बसते, कारण हे सगळे जे आहे हे शारीरिक स्तरावर नव्हते, हे आत्मिक स्तरावर होते. त्याच्यामुळे त्यांचं काही लक्ष गेलं नाही. पण पार्वतीला असं वाटलं की तो चित्रकेतू आपल्याला हसतो आणि असं झाल्यामुळे तिने शाप दिला त्याला की तुला पृथ्वीवर असुर म्हणून जन्म घ्यावा लागेल. पण एका वैष्णवीने शाप दिला. त्यांनी
तो पूर्ण मनाने पूर्ण आनंदाने स्वीकार केला. म्हणजे आणि तो परत त्यांनी काही हे नाही केलं, परत उलट मी पार्वतीला शाप देतो नाही, तर ज्याच्यामुळे कोणीही उद्विग्न होत नाही आणि जो इतर कोणामुळे उद्विग्न होत नाही, हर्ष, दुःख, भय, चिंता याच्यामध्ये समभाव असतो, तर असा भक्त कृष्णाला खूप प्रिय असतो. कुमुद माताजी. हरे कृष्णा. जो माझा भक्त साधारण दैनंदिन क्रियावर अवलंबून नसतो, जो शुद्ध, कुशल, चिंतारहित, दुःखमुक्त आणि कोणतेही फल प्राप्त करण्यासाठी महत् प्रयास करत नाही, तो मला अत्यंत प्रिय आहे. हरे कृष्ण. म्हणजे इकडे कृष्ण आपल्याला काय सांगतोय की कुठला त्याला भक्त आवडतो, जो दृढव्रत आहे, दृढव्रत, डिटरमाइन, आणि जो असं म्हणत नाही, म्हणजे इकडे म्हणताय साधारण दैनंदिन क्रियावर अवलंबून. म्हणजे आपण कसं म्हणतो, आज माझं शेड्यूल टाईट आहे, मला जप करायला वेळ नाही, आज माझं डोकं दुखतंय, मला जप करायचा नाही, आज माझी कामाची बाई आली नाहीये, मी जप करणार नाही, आज माझी कंबर दुखते, मी जप करणार नाही. आपण आपल्याला असं म्हणता येत नाही. म्हणजे हरे कृष्ण महामंत्र हा या गोष्टींवर अवलंबून नाहीये, हा फक्त तुमच्या मनावर अवलंबून आहे. या बाहेरच्या सगळ्या गोष्टी तुमच्या मनाला करायचं असेल तर वेळ मिळणारच, जिकडे इच्छा तिकडे मार्ग म्हणतात ना, तर तो दैनंदिन क्रियांवर अवलंबून नसतो. आणि इकडे कृष्णाने एक काय लिहिलंय की जो कोणतेही फल प्राप्त करण्यासाठी महत् प्रयास करत नाही. म्हणजे याचा अर्थ काय, तुम्ही कर्म करा पण तुमच्या सेल्फ डेव्हलपमेंटसाठी थोडासा वेळ राखून ठेवा. असं नाही की मी आता मला अमका काहीतरी बॅलन्स पाहिजे, बँक बॅलन्स पाहिजे, त्याच्यासाठी इतका प्रयत्न करायचा की 1 मिनिट सुद्धा आपण कृष्णासाठी ठेवायचं नाही. हे चूक आहे. हे परत आता 14व्या अध्यायामध्ये मी सेल्फ डेव्हलपमेंट बद्दल सांगेन. आता पुढचा बघूया. हरे कृष्ण. जो 1 मिनिट. नाही हरे कृष्ण. जो हर्षित होत नाही किंवा दुःखही करत नाही, शोकही करत नाही किंवा आकांक्षाही करत नाही, आणि ज्यांनी शुभाशुभ गोष्टीचा त्याग केला आहे, असा भक्त मला प्रिय, अत्यंत प्रिय आहे. हरे कृष्ण. तर इकडे आता तुम्ही भक्त प्रल्हादची गोष्ट माहितीये, हा शारीरिक स्तरावर नव्हताच. जेव्हा आपल्याला समजतं मी शरीर नाही, मी आत्मा आहे, तेव्हाच आपल्याला हा जो भय आहे ना शरीराप्रती, हा भय पूर्ण नाहीसा होतो. जो हर्षित होत नाही आणि दुःखीही होत नाही, शोक करत नाही, आकांक्षा करीत नाही, असा म्हणजे कृष्णाला असा भक्त आवडतो की जो स्थिर असतो, पूर्ण त्याचं मन कृष्णामध्ये व्यस्त असतं असा. आता एकदा हे आपले चैतन्य महाप्रभू रोज श्रीवास ठाकूरच्या घरी कीर्तन करायला जायचे बरं का, रोज. तर ते श्रीवास म्हणजे पंचतत्वांमधले ते श्रीवास. तर एकदा काय झालं, ते सगळे कीर्तन करत होते आणि चैतन्य महाप्रभू म्हणाले की श्रीवास काय सगळं ठीक आहे ना, मला ना चव येत नाहीये आज हरिनामाची. ते म्हणाले हो ठीक आहे.
आणि मग त्यांचं कीर्तन चालूच होतं. मग श्रीवास ठाकूर जरा बाहेर गेले, दुसऱ्या खोलीत गेले, तर तिकडे त्यांची बायको रडत होती आणि त्यांचा मुलगा खूप आजारी होता. तो त्या मुलाचं निधन झालं होतं आणि त्याचा शव तिकडे पडला होता. तर बायको रडत होती. ते सांगायला आले बायकोला की तू रडू नकोस, तुझ्या आवाजाने चैतन्य महाप्रभू डिस्टर्ब होतील आणि कीर्तनामध्ये तू व्यत्यय आणू नकोस. आणि तिला खूप आवरेना, ती जोरात रडायला लागली. मग ते म्हणाले की तू जर डिस्टर्ब करणार असशील कीर्तनाला तर तुला 2 शव दिसतील, एक तुझ्या मुलाचा आहे आणि एक माझा दिसेल. ताबडतोब रडायची बंद कर. असं झालं. आणि त्याच्यावर त्यांनी सांगितलं की इकडे अशुभ काय झालंय, जो जन्माला येणार तो मरणारच. मग हे अशुभ झालं का? आणि चैतन्य महाप्रभू आपल्या घरी असताना काही अशुभ होईल का? शक्यच नाहीये असं म्हणाले आणि ते गेले. आणि कीर्तन करायला परत ते सगळे कीर्तन करत होते, कीर्तन करू लागले. मग परत चैतन्य महाप्रभू म्हणाले, अरे मला हरिनामाची चव येत नाहीये, ठीक आहे ना सगळं? मग ते म्हणाले ठीक आहे. मग थोड्या वेळाने चैतन्य महाप्रभू स्वतः उठले आणि ते खोलीच्या बाहेर गेले आणि दुसऱ्या खोलीत आले तर बघितलं तर काय की असं निधन झालेलं. मग त्यांनी कीर्तन सगळ्यांना बंद करायला सांगितलं आणि त्यांनी श्रीवास ठाकूरांना बोलवलं की तू का नाही सांगितलंस मला? तर ते म्हणाले पण असं आहे की तुम्ही असताना माझ्या घरी कुठलीच अशुभ गोष्ट होणार नाही. आणि असं त्यांनी म्हटलं आणि त्यांना खूप वाईट वाटलं चैतन्य महाप्रभूंना. त्यांनी मुलावर हात फिरवला आणि मुलगा उठला आणि मग आई रडायची थांबली आणि त्या मुलांनी सांगितलं की तुम्ही का माझ्यासाठी रडताय? आई तू का रडतेस आणि मला उठवलं का? मी तर कृष्णाकडे पोचलो होतो, मला कशाला उठवलंस तू? असं म्हटल्यानंतर मग ती जी आई आहे ना ती पॅसिफाय झाली. म्हणजे तिला जरासं वाटलं नाही ठीक आहे आता जाऊ दे माझा मुलगा, तू कुठे चाललाय? कृष्णाकडे चाललेला आहे. तर हे असे मोठे मोठे भक्त की जे कधीही शोक करत नाहीत. हरे कृष्ण. आता शेवटचा आहे. हरे कृष्ण. जो मनुष्य शत्रू आणि मित्र याच्या ठिकाणी समान असतो, जो मान अपमान, शीत उष्ण, सुख दुःख, स्तुती निंदा यामध्ये समभाव राखतो, जो कुसंगापासून नेहमी मुक्त असतो, सदैव शांत आणि जे काही मिळेल त्यात संतुष्ट असतो, जो घरादाराची काळजी करत नाही, ज्ञानामध्ये स्थित आहे आणि भक्तीमध्ये संलग्न झालेला आहे, तो मला अत्यंत प्रिय आहे. हरे कृष्ण. आता कृष्ण परत एकदा सांगतोय की त्याला कोण प्रिय आहे? शत्रू मित्र समानता पाहिजे, स्तुती निंदा समानता पाहिजे, मान अपमान जो नेहमी संतुष्ट असतो. तर हे इकडे त्यांनी एक छान गोष्ट सांगितली अंबरीश महाराजांची आणि दुर्वासा मुनी. तर हे जे दुर्वासा मुनी होते हे एक दिवस अंबरीश महाराजांच्या राज्यात आले. आता अंबरीश महाराज हे कृष्णाचे खूप मोठे भक्त होते. ही नवविधा भक्ती आहे ना, श्रवणम कीर्तनम विष्णू. तर ती नवविधा भक्तीमध्ये जणू काही त्यांनी प्रत्येक भक्तीचं अंग मास्टर केलं होतं. म्हणजे परफेक्ट योगी, भक्ती योगी होते ते. तर हे एकदा दुर्वासा मुनी आले आणि अंबरीश महाराजांनी त्या मुनींना बघून, दुर्वासा मुनींना बघून त्यांचं स्वागत केलं आणि त्यांना सांगितलं की आमच्याच महालामध्ये तुम्ही जेवण करा. मग ते म्हणाले ठीक आहे, मी आता जातो आणि स्नान करून लगेच येतो. आणि ते नदीवर स्नान करायला गेले. ते जेव्हा स्नान करायला गेले, इकडे एकादशीचा मुहूर्त. आता आज एकादशी, तर ती उद्याच्या दिवशी
एक मुहूर्त असतो, त्या मुहूर्तावरच आपल्याला तो व्रत सोडावा लागतो. म्हणून तो मुहूर्त जात होता. म्हणून ते जे राजपुरोहित आहे ते म्हणाले अंबरीश महाराजांना, तुम्ही जेवा, नाहीतर तुमची एकादशी सफल नाही होणार. मग ते म्हणाले मी जेवू शकत नाही, अतिथींना पहिल्यांदा भोजन देऊन मगच मी जेवण घेईन. मग ते म्हणाले नाही, पण एकादशी आहे ना, तुम्ही महाराज काल निर्जला एकादशी केली, जल सुद्धा घेतला नाही, आता फक्त पाणी घ्या आणि हे व्रत मोडा. मग त्यांना वाटलं, अंबरीश महाराजांना वाटलं बरं ठीक आहे, म्हणून ते पाणी पिणार. तितक्यात हे दुर्वासा मुनी आले आणि आल्यावर ते खूप रागवले, चिडले की एक अतिथी आहे आणि अतिथी च्या अगोदर तू जेवतोस, तर हे काय बरोबर नाहीये आणि हा माझा खूप अपमान झालेला आहे. म्हणून त्यांनी रागाने त्यांच्या जटेतला एक केस उपटला आणि खाली फेकला आणि त्या याच्यातून जटेच्या केसातून एक राक्षस आला आणि दुर्वासाने या राक्षसाला सांगितलं की याला मार. आता अंबरीश महाराज हे नेहमी कृष्णाचं नामस्मरण करायचे, कृष्णाबद्दल नेहमी विचार करायचे, त्याच्यामुळे ते घाबरले नाहीत आणि त्यांनी काय हा राक्षस मारायला जाणार, तितक्यात सुदर्शन चक्र आलं आणि त्या सुदर्शन चक्राने या राक्षसाचा वध केला आणि दुर्वासा मुनीच्या पाठीमागे लागलं. आता हा दुर्वासा मुनी खूप मोठा योगी होता, तो त्याला सिद्धी प्राप्त झालेल्या होत्या, तो कुठेही जाऊ शकत होता, ब्रह्मलोक, शिवलोक, वैकुंठ लोक. म्हणून तो पहिल्यांदा ब्रह्मलोकाकडे ब्रह्माकडे गेला आणि म्हणाला की हे सुदर्शन चक्राला तू थांबव. ब्रह्मा म्हणाला पण मी हे सोडलं नाहीये, मी थांबू नाही शकत. शिवलोकात गेला, कैलासावर, तिकडेही शंकराने तेच सांगितलं. मग वैकुंठात गेला आणि तिकडे विष्णूंनी त्याला सांगितलं की सुदर्शन चक्र जरी माझ्यातून निघालेलं आहे, माझ्या हातातून निघालंय, तरी मी त्याला परत बोलवू शकत नाही. मग दुर्वासा मुनी म्हणाले अहो पण माझा प्राण जाईल, काय करू मी? मग ते म्हणाले तू राजमहालात जा, अंबरीश राजाने जर तुला माफ केलं आणि त्यांच्याच बोलण्यावर सुदर्शन चक्र परत जाईल. मग तो पळत पळत ते दुर्वासा मुनी अंबरीश महाराजांकडे गेले, त्यांची माफी मागितली. अंबरीश महाराजांनी लगेच माफ केलं आणि सुदर्शन चक्राला सांगितलं तू जिथून आलेला आहेस तेथे परत जा, आणि मग ते सुदर्शन चक्र परत गेलं. तर असा भक्त जो आहे तो कृष्णाला खूप प्रिय आहे. आता शेवटचा श्लोक. कुमुद माताजी. हेच माताजी. जे भक्ती सेवेच्या या अविनाशी मार्गाचे अनुसरण करतात आणि जे पूर्णपणे श्रद्धेने स्वतःला जोडून घेतात, मला सर्वोच्च ध्येय बनवतात, ते मला खूप प्रिय आहे. आता हे बिल्वमंगल ठाकूर हे आंधळे होते. वृंदावनात जाऊन त्यांनी खूप सुंदर गाण्यांची किंवा भजनांची रचना केली आणि असं म्हणतात कृष्ण प्रत्यक्ष तिकडे येऊन त्यांची सेवा करायचा, त्यांना दूध फळं खायला द्यायचा आणि ते जे काय गायचे ते ऐकण्यासाठी स्वतः तो येऊन बसायचा आणि ऐकायचा. तर अशा तऱ्हेने असे जे भक्त असतात ते कृष्णाला खूप प्रिय असतात. तर आपला हा अध्याय झालाय. आता मी तुम्हाला जरा डोनेशन पीपीटी शेअर करते. त्याची रेकॉर्डिंग स्टॉप करा. हरे कृष्ण माताजी, रेकॉर्डिंग स्टॉप करा. 1 मिनिट करते. स्टॉप.
एक मिनिट.